ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं पीतवासं श्रीवत्सपदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्यैरपि पूजितं श्रीलक्ष्मी सहित सत्यनारायणाय नमः। संकटदूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीर्ष शङ्खचक्रधर देवदेवी। अधिक मासाच्या विशेष या संदर्भांतो GSB समाज पुणे हांगेल तर्फेन पांचजन्य हॉल कृष्ण मंदिर निगडी पुणेंतो 1 ऑगस्ट 6 तारीखेक सामूहिक सत्यनारायण पूजन चल्ले। कर्षण वेङ्कटाचलवासा वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति 50 बशी एक चढ म्हणणारी 51 ದಂಪತಿನ ಒಟ್ಟು ಬೆಸುನು या पूजनेंतो भागी घेतले। मात्र नाही, राधिका पुरुषोत्तम मासाचे एक विशेष या संदर्भांतो निरंतर जाऊन विष्णु सहस्रनामाचे पठण ताराचे शरीर घेऊन चौवा भक्ती करू कदेनु भुवनात भक्ती करू कयेनु तव शरणाईले चरण दासक भजना कार्यक्रमही चल्लालस। या सक्कड दृश्यावळी तुम्ही आता यूथ ऑफ GSB तो पळेले। वैकुंठपती परेशा वाटद कै वेंकटेशा पूर्ववासना सवितरी सर्वै षड्वैरिंक दूर करी पूर्ववासना अस्सवितरी सर्वै षड्वैरिंक दूर करी वरद हस्ता तू। GSB समाज तुलाना म्हणारी GSB समाज पुणे तुलाना असल धार्मिक कार्यक्रम जायत सामाजिक कार्यक्रम जायत नित्य निरंतर जाऊन चोलका म्हणाले यूथ ऑफ GSB चे आशय। तशीची ह्या कार्यक्रमांत कोण पर भागी घेतली की कसले तांक होण्या पण जावच्या नज म्हणून फळारू जेवणा व्यवस्थाही GSB समाज पुणेन केलालस। श्री हरी करुणाकर श्रीनिवास श्री हरि वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा संकटदूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीर्ष शङ्खचक्रधर देवदेवेश संकर्षण वेङ्कटाचलवासा। व्हिडिओ पळयला तुमकां सगळ्यांक धन्यवाद। वेङ्कटेश पङ्कजनाभ